स्लो स्लो थोडा स्लो स्लो पाय घेता का तू पडतो ना काय लॅडरी हात धर नका तू देव राजा सोडा वर्जन रोप आता त्यांनी धरणार का काय नाही आता तुम्ही वाजता हे केला आता त्याच्या खाणार आहात प्रदीप देव ना करा जवळपास बारकेलो रोप असतो काटे यासाठी बारकेलो लूज सोडणार आहे थांब